गेल्या 2 वर्षापासून जगभरात कोरोना संसर्गानं थैमान घातलंय. अजूनही जग कोरोनासारख्या महामारीमुळे झालेल्या नुकसानीतून सावरलं नाहीये. कोरोनाचा धोका अजून असतानाच आता मंकीपॉक्स या नव्या आजारानं जगभरात चिंता वाढवली आहे. ब्रिटनसह युरोपीय देशानंतर आता अमेरिकेतही अलर्ट जारी करण्यात आलाय. अमेरिकेतही मंकीपॉक्सच्या रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. एकूणच मंकीपॉक्स म्हणजे काय आणि या रोगाची लागण कशी होते हे जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओतून. सध्या देशात मंकीपॉक्सचा रुग्ण नसल्याचं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. मात्र जगात हा आजार गतीनं वाढतोय. अशा स्थितीत मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येणार आहेत. जगातल्या काही देशात मंकीपॉक्स झालेल्या रुग्णांना 21 दिवसांसाठी क्वारंटाईन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनंही हा आजार गांभीर्यानं घेतलाय. कोणत्याही देशात या आजाराचा एक रुग्ण सापडला तरी तो उद्रेक मानण्यात येणार आहे. मुंबईतही याची पूर्वतयारी करत कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये काही बेड्सचा आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आलाय. नुकतंच जागतिक आरोग्य संघटनेच्या महामारी विभागाच्या संचालक डॉक्टर सिल्वी ब्रायंट यांनी मंकीपॉक्स कम्युनिटी स्प्रेड होईल की नाही याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी मंकीपॉक्स कम्युनिटी स्प्रेड होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. पण सध्या स्थितीत या गोष्टीचं मूल्यांकन करणं कठीण असल्याचं त्यांनी सांगितलंय. मंकीपॉक्ससारख्या दुर्मिळ आजाराचं संक्रमण झाल्यास हा आजार काही कालावधीनं आपोआप बरा होऊ शकतो. मात्र काही जणांसाठी हा गंभीर होण्याची भीती व्यक्त करत आहेत. यात लहान मुलं, गर्भवती महिला आणि कमी प्रतिकारशक्ती असलेल्यांचा समावेश आहे. 5 वर्षाखालील मुलांना याचं संक्रमण लगेच होण्याची शक्यता आहे. आता मंकीपॉक्स आहे तरी काय, त्याचा प्रसार कसा होतो? मंकीपॉक्स हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे, जे 1958 साली कैदेत असलेल्या एका माकडाला झालेले आढळून आले. 1970 साली या आजाराचं संक्रमण माणसांनाही होत असल्याचं समोर आलं. मंकीपॉक्सचं संक्रमण हे डोळे, नाक आणि तोंडाच्या माध्यमातून पसरते. रुग्णांचे कपडे, भांडी आणि पांघरुणाला स्पर्श केला तरी हा आजार पसरण्याची शक्यता आहे. तसंच माकड आणि उंदीर अशा जनावरांना मारल्यानं किंवा त्यांच्या रक्ताच्या संपर्कात आल्यानं मंकीपॉक्स होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे युरोपामध्ये अलीकडेच झालेल्या सोशल इव्हेंटमध्ये लैंगिक संबंधाद्वारे हा आजार समलिंगी पुरुषामध्ये पसरल्याची शक्यता WHO वर्तवली आहे. स्पेन आणि बेल्जियममध्ये झालेल्या 2 रेव पार्ट्या हे समलिंगी पुरुषांमध्ये मंकीपॉक्सचा संसर्ग पसरण्याचं मुख्य कारण असू शकते, अशी माहिती WHOचे सल्लागार डॉक्टर डेव्हिड हेमन यांनी एका मुलाखतीत दिलाय. रेव पार्टी हा असा कार्यक्रम आहे ज्यामध्ये नाचगाणे, खाण्यापिण्यासोबतच ड्रग्ज आणि सेक्सची व्यवस्था असते. तर नुकत्याच झालेल्या एका गे प्राईड इव्हेंटनंतर आत्तापर्यंत मंकीपॉक्सची 30 प्रकरणं समोर आली आहेत. या कार्यक्रमात सुमारे 80,000 लोक सहभागी झाले होते. त्यामुळं मंकीपॉक्स आणि या इव्हेंटचं कनेक्शन अधिकारी शोधतायत. मंकीपॉक्सची लक्षणं संक्रमणानंतर 5व्या ते 21व्या दिवसापर्यंत दिसतात. सुरुवातीची लक्षणं ही फ्ल्यूसारखी असतात. यात ताप, डोकेदुखी, अंगदुखी, कंबरदुखी, हातपाय थरथरणं, दमल्यासारखं वाटणं अशी याची प्राथमिक लक्षणं आहेत. त्यानंतर चेहऱ्यावर पुळ्या येण्यास सुरुवात होते. त्यानंतर हे फोड शरीराच्या इतर भागांवरही पसरतात. काही दिवसांनी या पुळ्या बऱ्याही झालेल्या निदर्शनास आला आहे. आत्तापर्यंत जगभरातल्या 20हून अधिक देशात 200पेक्षा जास्त रुग्णांची नोंद झाली आहे. ऑस्ट्रेलिया, कॅनडा, बेल्जियम, नेदरलँड, इस्रायल, ऑस्ट्रिया आणि स्वित्झर्लंडमध्ये मंकीपॉक्सचे रुग्ण आढळून आलेत. गेल्या 3 आठवड्यात या रुग्णांची संख्या सतत वाढतीये. मंकीपॉक्स या आजाराबाबत जागतिक आरोग्य संघटनेनं दिलेल्या इशाऱ्यानुसार आता केंद्र सरकारनंही हा आजार गांभीर्यानं घेतलाय. या आजाराबाबत काही मार्गदर्शक सूचना केंद्र सरकार लवकरात लवकर जारी करणार आहे. कोरोना महामारीच्या काळानंतर आलेल्या या मंकीपॉक्सच्या संकटामुळं जगातल्या सगळ्याच देशांची चिंता वाढली आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी वावरताना काही बंधनंही टाकण्यात येण्याची शक्यता आहे.